उत्सव दिन रंगांचा आभाई आज सजला नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला. सर्व मान्यवर अध्यक्ष, गुरुजन वर्ग आणि माझे बालमित्र हो, आज आपण 15 ऑगस्ट आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. आपला भारत देश 150 वर्ष इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. त्यासाठी त्यांनी अनेक स्वातंत्र्यवीरांनी त्यांनी खूप प्रयत्न केले. प्रसंगी प्राणाची आहुती दिली. शेवटी 15 ऑगस्ट 1947 ज्या दिवशी आपला भारत देश स्वतंत्र झाला. जय हिंद.